नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाइन्सचे प्रायोजक आहेत पारुल यूनिवर्सिटी, यहाँ पॉसिबल है। आता पाहूया सविस्तर बातम्या। मार्च महिन्यात झालेल्या प्रसूतीवेळी इथल्या कर्मचाऱ्यांनी मोफत दिला जाणारा सर्जिकल धागा बाहेरून आणायला का सांगितला, तो कोणी सांगितला, कशासाठी सांगितला असे सवाल आरोग्य कृती समिती सिंधुदुर्गकडून करण्यात आलेत। उपजिल्हा रुग्णालयाचे प्रभारी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर संदीप सावनेंना त्यांनी याबाबत जाब विचारला। यावेळी मी नुकताच पदभार स्वीकारला असून आताच्या घटनांबद्दल सांगू शकतो। 2 महिन्यांपूर्वी तो धागा कोणी आणायला सांगितला हे सांगू शकत नाही असं मत प्रभारी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर संदीप सावने यांनी व्यक्त केलं आहे। यावेळी आरोग्य समस्यांवरून कृती समिती व डॉक्टर यांच्यामध्ये बराच वेळ चर्चा घडली। कोणीतरी सांगितलं असेल तर तुमच्या कर्मचाऱ्यांनी सांगितला तो कोणी सांगितलं हा माझा प्रश्न। बरोबर हा जो साठा किती होता, आता ते साठा म्हणजे फक्त केवळ आम्हाला भाज्याचा सांगा, काय बेसिक जे औषधं प्रमाण सगळ्यांचा साठा आम्हाला नको आहे। बेसिक ह्या गोष्टी आमच्याकडे महत्वाचा विषय मला एक सांगा, आता आपण या हॉलमध्ये बसलोय, तिथे ती प्रायव्हेट हॉस्पिटलची ऍड काय करते, पत्रकारांच्या डोक्यावर आहे ती बघा ना। आता मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, अहो तुमच्या हॉस्पिटलमध्ये कोण काय लावते, शिव्या लावेल चालेल अहो आधी कायच माहिती नाही। त्यांना जे कमिशन मिळत होतं ते तुम्हाला कंटिन्यू झालंय का? नाही तर मी कॉल करून त्यांना कंटिन्यू करायला सांगतो। मग साड्याला लावती आहे, तुमचे सेक्युरिटी नसतात काही, ते उद्या सकाळी आम्ही कोणतरी येऊन इथे दारू पिईल, तुम्हाला माहिती नाही का? ते तुम्हाला ते माहिती नाही का? पुढे मुलगी झाली मला आणि सावंतवाडी हॉस्पिटल मधलं मला सोनोग्राफीसाठी एका प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आलं। आता तुम्ही समजून घ्या कोणाचं नाव काय ते। त्या डॉक्टरकडे गेल्यानंतर सोनोग्राफी रिपोर्ट आल्यानंतर डॉक्टरने मला सांगितलं गर्भाचं वजन कमी आहे, 8व्या महिन्यावरची गोष्ट आहे, गर्भाचं वजन कमी आहे, पुढच्या ट्रीटमेंटसाठी तुम्हाला कोल्हापूर येथे जावं लागणार आणि पुढची ट्रीटमेंट घ्यावी लागणार, नाहीतर एक 1100 ते 1200 किलो, एक 1100 ते 1200 ग्रॅमचा गर्भ जन्माला येईल। आणि त्यानंतर मी जेव्हा पुन्हा आमच्या दुर्गाटकर डॉक्टरांकडे आलो, दुर्गाटकर डॉक्टरांकडे सगळं चेकिंग केलं, पुन्हा सेकंड ओपिनियन अजून एका डॉक्टरचं घेतलं, त्यावेळी त्यांनी सांगितलं याची काही गरज नाही आहे, तू थांब। आणि त्यानंतर 1 महिन्यात माझी मुलगी 2 किलो 900 ग्रॅमची जन्माला आली। जर त्या डॉक्टरचं मी घेतलं असतं तर 5 ते 6 लाख रुपये मला खर्च आला असता। ही सर्वसामान्यांची अवस्था आहे आणि तसे पेशंट कोविड पासून 2019 पासून प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये कमिशन कोणाला मिळते काय मिळते हे सगळं डिटेल आहे, फक्त स्पष्ट करायला लावणार काय म्हणताय? नाही बरोबर माणसांची कोण करतात, रेडिओलॉजिस्ट तुमच्याकडे काय नाही फक्त कसं आहे बाकीचे जे पेशंट आहेत त्यांचा आपल्याला रेग्युलेशन करावं आणि गायडन्स लोकांना
कुठल्या हॉस्पिटलला किती कमिशन आहे कसं काय चालतंय? नाही पण निदान असं पुन्हा पुन्हा होऊ नये. सर्वसामान्य नागरिक एखाद्याची महिन्याला 10,000 रुपये उत्पन्न असतं, तो 5-5, 6,000 आपण कुठून आणणार आहे सर? मी नरसूबाबू रेडकर, उपजिल्हा रुग्णालय कृती समितीचे अध्यक्ष या नात्याने आज आपले ह्या प्रशासनाचे प्रमुख डॉक्टर सावंत यांच्याशी भेट घेऊन आज चर्चा करण्यासाठी हॉस्पिटलमध्ये आलो होतो. त्यांना इथल्या ज्या सुखसोयी आहेत, त्याच्यानंतर इथली जी मशिनरी आहे, या संदर्भात आम्ही त्यांना काही प्रश्न विचारलेले आहेत. त्याचप्रमाणे मार्च महिन्यामध्ये 2 महिलांच्या प्रसूती झालेल्या आहेत आणि त्या प्रसूती करत असताना इथल्या काही कर्मचाऱ्याने त्या महिलांना जो ऑपरेशन करण्यासाठी जो धागा लागतो तो धागा आणायला सांगितलेला आहे. तो धागा कुठच्या कर्मचाऱ्याने आणायला सांगितला, त्या रात्रीला त्या नाईट ड्युटीला कुठचे कर्मचारी होते, त्या कर्मचाऱ्यांची शोध तपास घेऊन आम्हाला त्याची माहिती द्यायला सांगितलेली आहे. ह्या प्रश्न त्यांना विचारला असता त्यांनी सरळ प्रश्नाचं आमच्या उत्तर दिलेलं नाही आणि ह्याची चौकशी आपण करणार नाही, वरिष्ठांकडून आदेश आल्याच्या नंतर चौकशी करू असं आम्हाला त्यांनी उत्तर दिलेलं आहे. त्याचप्रमाणे इथं मुबलक औषध साठा आहे असं म्हणतात, परंतु रुग्णांना औषधं आणायला चिठ्ठ्या लिहून देतात की बाहेरून तुम्ही मेडिकलमधून औषधं घेऊन या म्हणून सांगतात. अशा प्रकारचं इथं वातावरण आहे. आम्हाला असं वाटतं की हे शासकीय रुग्णालय खाजगी रुग्णालयांशी संपर्क साधून शासकीय रुग्णालयाची आपणच कर्मचारी अधिकारी हे बदनामी करतात की काय असा संशय आमच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. ह्या प्रश्नाचे उत्तर आताचे जे प्रभारी म्हणून इथं हजर झालेले डॉक्टर सावंत यांच्याकडून सरळ उत्तरं मिळालेले नाही आणि आम्हाला काहीही न सांगता त्या मीटिंगमधून उठून गेलेले आहे. एका अर्थाने त्यांनी आमचा ह्या कृती समितीचा अपमान केलेला आहे. यांच्यावर कठोरातली कठोर कारवाई व्हावी अशी आमची कृती समितीची मागणी आहे. या ठिकाणी जे डॉक्टर ऐवाळे होते ते आता 31 मेला रिटायर झालेले आहेत त्यांच्या नियत वयोमानानुसार. त्यांची सेवा एक्सटेंड करून मिळावी, 2 वर्ष वाढवून मिळावी, ह्यासाठी आम्ही इथले लोकप्रतिनिधी, आमचे लाडके नेते दीपकभाई केसरकर, त्याच्यानंतर इथले आमचे युवराज लखमराजे, त्यानंतर जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर श्रीपाद पाटील यांच्याकडे ह्या संदर्भात आम्ही पाठपुरावा केलेला होता. तसेच आरोग्यमंत्री यांच्याकडे सुद्धा विनंती अर्ज सादर केलेला होता, परंतु आमच्या विनंती अर्जाला ह्या यंत्रणेने अजिबात प्रतिसाद दिलेला नाही आणि आता हे पद रिक्त आहे आणि रिक्त असलेलं प्रभारी माणसाकडे देऊन हा कारभार सांभाळत आहे. जिल्ह्यातील एकूणच आरोग्याच्या यंत्रणेसंदर्भात आम्ही लोकांना हा प्रश्न समजावा आणि जनतेसमोर तो मांडावा म्हणून जिल्हा जनता दरबार असा तो कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला होता आणि ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने तो लोकप्रतिनिधी, प्रशासन यांना तो समजावा आणि त्यामध्ये जर काही त्रुटी असेल तर त्यांनी त्या सुधाराव्यात याच्यासाठी तो प्रयत्न केलेला होता. परंतु त्यानंतर 30 तारीखला पुन्हा परत जिल्ह्यातील जे सगळे डॉक्टर आहेत त्यांना सावंतवाडी येथे बोलून इथल्या यंत्रणेतली ज्या काही अडीअडचणी त्यांच्यासमोर मांडलेल्या होत्या, परंतु आम्हाला त्यांनी आश्वासन दिलेलं आहे शासनाचे संबंधित अधिकारी, प्रशासन आणि लोकप्रतिनिधी यांनी या बाबतीत अद्यापपर्यंत कोणी दखल घेतलेली नाही. त्यामुळे आम्हाला पुन्हा आंदोलन करावं की काय अशी वाटते. सोशल मीडियावरती एका युवतीच्या बाबतीत बदनामीकारक टिप्पणी करणाऱ्या कुडाळ तालुक्यातील एका गावातील युवकाला जाब विचारण्यासाठी गेल्यानंतर घडलेल्या घटनेचं विकृत चित्र रंगवत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची तसंच संबंधित युवतीची बदनामी करण्याचा प्रयत्न करण्यात आला असल्याचा गंभीर आरोप मनसेचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अनिल केसरकर यांनी केला आहे. अपूर्ण माहितीच्या आधारे सोशल मीडियावरती बदनामीकारक पोस्ट करणाऱ्यांचा त्यांनी जाहीर निषेध करत कठोर उत्तर दिलं जाईल असा इशाराही दिला आहे. आपल्या सगळ्यांना माहिती असेल की सोशल इन्फ्लुएन्सर म्हणून काम करणाऱ्या निमिता सावंत यांच्याविषयी एक आक्षेपार्ह पोस्ट फेसबुकवर एका व्यक्तीने प्रसिद्ध केली होती. निमिता सावंत हे आपल्या ओवळ्यातल्या रहिवासी आहेत. मालवणी इन्फ्लुएन्सर म्हणून त्यांचे बरेच फॉलोअर्स आहेत आणि त्यांचा भाऊ जो आहे तो आपल्या ओवळ्यातला मनसेचा शाखाध्यक्ष आहे आणि त्या अँगलने त्या आमच्या पक्षाकडे आल्या. तर पक्षाकडे आल्यानंतर एक मराठी मुलगी जेव्हा मदत मागते तेव्हा तिला मदत करणं हे मनसेची सगळ्यात प्राथमिकता आहे आणि त्यानंतर लगेचच आम्ही ही जी व्यक्ती कोण आहे तिच्या गावी गेलो. गावी अशासाठी गेलो की बाबा तुला काय प्रॉब्लेम, नेमका तुझा काय प्रॉब्लेम आहे.
आणि अशा प्रकारची घाणेरडी पोस्ट तू कशासाठी एका सोशल प्लॅटफॉर्मवर केलीस याचा खुलासा आम्हाला दे, हे विचारण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी गेलो होतो. आम्ही गेल्यानंतर साधारण तिथून 200 मीटरच्या अंतरावर चालत जावं लागतं, त्या व्यक्तीच्या घरी जाण्यासाठी चालत जावं लागतं. तर आम्हाला बघितल्यानंतर ही जी व्यक्ती होती ती घराच्या पाठी पळाली आणि त्यानंतर तिने त्या ठिकाणी जी विहीर होती त्या विहिरीत उडी मारली. आता विहिरीत उडी मारली ही बाब आमच्या माणसाला समजल्यानंतर आमची माणसं लगेच आम्ही सगळेजण धावत गेलो, त्या विहिरीकडे गेलो. आमच्या लोकांनी विहिरीत उडी मारली आणि त्याला अक्षरशः त्याला वाचवलं. तर त्याला आम्ही वरती काढलं, राजू बांधून त्याचा जीव वाचवला आणि त्याला त्याच्या घरी घेऊन आलो. घरी घेऊन आल्यानंतर त्या ठिकाणी त्या घरातली त्याची आई होती, बायको होती, त्याची मुलं त्या ठिकाणी होती. तर त्यांच्या प्रतिक्रिया बघितल्यानंतर आम्ही सगळे शॉकमध्ये गेलो की हा व्यक्ती एवढा विकृत असेल असं आम्हाला सुद्धा वाटलं नव्हतं. त्या ठिकाणी घरातली त्याची आई सांगायला लागली की हा आम्हाला त्रास देतोय म्हणून. तिची छोटी मुलगी आहे 5 वर्षाची, ती मुलगी आम्हाला सांगायला लागली की हा मला रोज मारतो म्हणून. तर बाबा त्या ठिकाणी आम्ही त्याला समजवलं आमच्या भाषेत की बाबा असं काय करू नको. आलं लक्षात की आणि हा जो काय प्रकार केला तो अतिशय निंदनीय प्रकार आहे आणि त्याने त्या ठिकाणी माफी पण मागितली की माझ्याकडून चुकीची गोष्ट घडली आणि ह्याच्या पुढे अशा प्रकारच्या कुठल्याही पोस्ट आपण सोशल मीडियावर टाकणार नाही असं त्याने त्या ठिकाणी कबूल केलं. आणि त्यानंतर आमची नमिता ताई तिथे होती, त्यांची बातचीत झाली आणि तो विषय आम्ही तिथे संपवून टाकला. हा विषय झाल्यानंतर एका ग्रुपवर अशी पोस्ट टाकली की नमिता सावंत आणि मनसेच्या कार्यकर्त्यांनी त्याला मारहाण केली आणि त्यानंतर त्याने आत्महत्या केली. तर आम्हाला इथे सांगायचं आहे की मनसेच्या एकाही कुठल्या कार्यकर्त्याने किंवा एकाही पदाधिकाऱ्याने त्याला हात पण लावला नाही, उलट आम्ही त्याचा जीव वाचवला. त्याचा कुठेतरी आम्हाला मानसिक त्रास होतोय. तर काही लोकांचे आम्हाला फोन आले की अरे बाबा हे काय आहे, तर त्याचा खुलासा करण्यासाठी म्हणून आपण या ठिकाणी जमलो. सुरुवातीलाच आम्ही सांगतो की मनसेच्या एकाही कुठल्याही कार्यकर्त्याने त्याला हात पण लावला नाहीये, उलट आम्ही त्याचा जीव वाचवला आणि त्याचा जीव वाचवला म्हणून घरातल्याने सुद्धा आम्हाला सांगितलं की बाबा बरं केलं नाही. आणि असं असताना मनसेच्या बद्दल किंवा नमिता सावंत यांच्याबद्दल चुकीच्या गोष्टी पसरवणं आणि त्याचा फायदा घेऊन आपली कुठेतरी पोळी भाजणं हे चुकीचं आहे. नमस्कार, मी नमिता सावंत, सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर म्हणून मी कोकणात काम करते आणि माझे बऱ्यापैकी फॉलोअर्स आहेत आपल्या कोकणातले. म्हणजे सांगायला गेलं तर अर्ध्या जगभरात मी प्रसिद्ध झाली आहे. तर हे कुठेतरी कोणाला तरी खुपतंय म्हणून प्रसाद परब नावाच्या माणसाने ना माझी बदनामी चालू केलेली आहे. ती का करतोय, कशासाठी करतोय हे मला काहीही माहिती नाहीये. आणि माझा एक विषय झालेला तो मी व्हिडिओ पोस्ट केला होता की एका माणसाने अश्लील अशी मला एक कमेंट केली होती. तर ती कमेंट मी बघितली. त्याच्यानंतर मी मुंबईवरून गावी आली आणि गावी आल्यानंतर मी मनसेकडे धाव घेतली. का तर मला माहिती होतं की हे मला मदत करतील म्हणून त्यांच्याकडे धाव घेतली आणि त्यांना घेऊन मी त्या माणसाच्या घरी गेली. कारण मला विषय वाढवायचा नाही होता, कारण गरीब कुटुंब आहे, दिव्यांग आहे ही व्यक्ती असं मला कळल्यानंतर मी म्हटलं की पोलिसांच्या हातात देण्यापेक्षा यांना घेऊन जाते, समजून सांगतील आणि आम्ही येऊ. तर आम्ही गेल्याच्या नंतर तिथे ह्यांनी प्रकरण सांगितलं जे काही घडलं ते. तर मनसेवाले सगळे अधिकारी माझ्यासोबत होते, त्यांनी त्यांना वाचवलं आणि त्याच्यानंतर आम्ही कोणीही मनसेच्या अधिकाऱ्यांनी पण आणि मी पण एकही त्याला हातबोट काहीच लावलं नाही. त्याच्यानंतर ना त्याची आई वगैरे असे सांगायला लागले की हा मरायलाच पाहिजे होता, हा मला खूप मारतो, हा खूप त्रास देतो. बायको पण त्याची अतिशय त्या व्यक्तीला कंटाळलेली आहे. आणि त्याच्यानंतर झुंजार संस्था म्हणून ना त्या गाववाल्यांनी कोणी घालून दिली माहिती नाही, पण त्या संस्थेचा राष्ट्रीय अध्यक्ष ह्याला पद भेटल्यानंतर हा गावामध्ये पण दरारा करायला लागला आणि घरात पण त्याची जरा शब्द वगैरे अरेरावी करायला लागला. त्याच्यामुळे घरामध्ये पण तो खूप लोकांना त्रास द्यायला लागला. आणि त्याच्यानंतर काय झालं, आम्ही तिथे त्याला समजवलं, सगळं व्यवस्थित हे केलं. मी त्यांची माफी म्हणजे त्यांच्याकडून फक्त माफीचा एक व्हिडिओ घेतला आणि नंतर आम्ही लगेच आलो घरी. त्याच्यानंतर प्रसाद परब या माणसाने मला टार्गेट करण्यासाठी तो विषय उचलून धरला. ह्यांना पण माहिती आहे, तुम्ही पण बघताय सगळ्या गोष्टी. तर हा तो माणूस का करतोय, प्रसाद परब याचं माझ्याशी काही दुश्मनी आहे का हे मला विचारायचंय त्याला. आणि त्याला योग्य ती त्याच्यावर हे घेतली पाहिजे असं माझं मत आहे. कारण माझ्यासारख्या अशा खूप मुली आहेत ज्यांना ना अशा घाणेरड्या कमेंट येतात. मी आवाज का उठवला ह्या गोष्टीवर, कारण काही कमी समाजातल्या मुली असतात, काही गरीब घराण्यातल्या असतात. त्यांना काय वाटतं की आपल्यासाठी कोण उभं राहणार आहे इथे.
घाबरून असे ते गप्प राहतात, शांत राहतात. पण मी आवाज उठवल्यानंतर मला सोशल मीडियाचा एवढा चांगला रिस्पॉन्स आला ना, की माझी जी माणसं होती, जी मी ज्यांना ओळखतही नाही, त्यांनी मला एवढे चांगले रिस्पॉन्स दिले की ताई तू लढ, आम्ही तुझ्या सोबत आहोत. तसेच माझ्यासाठी माझी माणसे धावून आली आणि माझ्यासाठी लढायला तयार झाली. माझा राजकारणाशी काही संबंध नाहीये, पण माझ्यासाठी धावून आला तो माझ्यासाठी देव. असं माझ्यासाठी मनसे माझ्यासाठी देव ठरली. मग त्या मनसे विरुद्ध आणि माझ्या विरुद्ध हा प्रसाद परब का असं करतोय ते मला काही माहिती नाही. मुंबई गोवा हायवेवरती कुडाळजवळील बिबवणी नाईकवाडी येथे कोल्ड्रिंकच्या रिकाम्या बाटल्यांची वाहतूक करणाऱ्या एका ट्रेलरला भीषण अपघात झाला. हा अपघात शुक्रवारी पहाटे 3:30 वाजण्याच्या सुमारास घडला. या अपघातात महामार्गाच्या कडेला असलेल्या एका कलिंगड विक्रीच्या स्टॉलला ट्रेलरनं जोरदार धडक दिली. यामध्ये स्टॉलचं मोठं नुकसान झालंय. सुदैवानं या घटनेत कोणती जीवितहानी झाली नाही. गोवा इथं पर्यटनासाठी गेलेल्या रत्नागिरीतील पर्यटकांच्या गाडीला न्हावेली इथं गव्याची जोरदार धडक बसली. या अपघातात त्यांच्या गाडीच्या दर्शनी भागाचं फार मोठं नुकसान झालं. मात्र सुदैवानं चालक तसंच गाडीतील अन्य कुटुंबियांना कोणतीही इजा झाली नाही. याबाबत तिथूनच शिरोड्याच्या दिशेने जाणारे कार चालक सुधाकर रेडकर यांनी वनविभागाला माहिती दिली असून वनविभागाचे अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी रवाना झाले होते. माजी आमदार वैभव नाईक यांची होणारी चौकशी हा प्रक्रियेचा भाग आहे. ती पूर्ण करावी लागते. मात्र मला खात्री आहे की वैभव नाईक यातून सही सलामत बाहेर पडतील. वैभव नाईक यांच्याशी माझे जवळचे संबंध असून अनेक वर्ष आम्ही एकत्र काम केलं आहे. ते चांगले व्यावसायिक असून त्यांच्याकडून असे काही झाले असेल असे मला वाटत नाही, असं मत माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी व्यक्त केलं आहे. पाहूयात. असे की चौकशीच्या प्रक्रियेचा हा भाग आहे आणि त्याच्यामुळे शेवटी ती प्रक्रिया पूर्ण करायला लागते. आणि माझी खात्री आहे की वैभव नाईक याच्यामधून सही सलामत बाहेर पडतील आणि ते माझे त्यांचे जवळचे संबंध आहेत. अनेक वर्ष आम्ही एकत्र काम केलेले आहेत. चांगले व्यावसायिक आहेत. त्याच्यामुळे त्यांच्याकडून असं काय झालं असेल असं मला वाटत नाही. पाहायला गेलात तर कॉक्रोच जनता पार्टीचा जन्म झाला आणि आज राज्याभिषेक दिनी जंतर मंतरवरती दिपके म्हणून जे आहेत ते आंदोलन करतायत. नेट पेपर खोटी संदर्भात त्यांनी युवकांना आपल्याकडे आकर्षित केलं. या आंदोलनाकडे कसं पाहतात? एक गोष्ट अशी आहे की एखाद्या स्टेटमेंटवरून एखादं आंदोलन उभं राहावं अशी परिस्थिती नाही आहे. शेवटी झालेल्या स्टेटमेंटचा वापर करून हे केलं जातं आहे. हे कितपत योग्य आहे ह्याच्यावर कॉमेंट देण्याएवढा मी मोठा नाही. भारताची जनता याच्यावर विचार करेल. शेवटी अतिशय चांगलं असं प्रशासन आदरणीय मोदी साहेबांनी या देशाला दिलेलं आहे. आणि आपली 10-15 वर्षापूर्वी कशी स्थिती होती, आपण परदेशात गेल्यानंतर आपल्याकडे कुठल्या नजरेने बघितलं जातं आणि आपल्याकडे आज किती आदराने बघितलं जातं. जे लोक परदेशामध्ये प्रवास करतात, दुसऱ्या देशांना भेटी देतात, त्यांनाच हा फरक जाणवू शकतो. अगदी प्रत्येक आपल्याकडे किती एअरपोर्ट होते, आज किती आहेत, किती मेडिकल कॉलेजेस होती, आज किती आहेत, या सगळ्याचं आपण शेवटी तुलना केली पाहिजे. आणि जी प्रगती गेल्या 40 वर्षामध्ये होऊ शकली नव्हती ती त्यांनी 10 वर्षामध्ये करून दाखवलेली आहे. ही वस्तुस्थिती आहे आणि त्याच्यामुळे त्याचं कौतुक झालं पाहिजे असं मला वाटतं. सावंतवाडी मतदारसंघामध्ये वेंगुर्ला तालुक्यातील आडेल या गावात पाणी टंचाईचा प्रश्न निर्माण झाला. विहिरीचं काम आहे त्या पूर्ण झाले नाही. तिथील जे नागरिक आहेत ते संतप्त प्रतिक्रिया देत आहेत. यावरती तुम्ही काही? निश्चितपणे मी व्हिडिओना सूचना देईन. त्यांना त्या गावाला भेट द्यायला सांगेन आणि आवश्यकता असेल तर तिथं टँकरद्वारे पाणी देण्याची सुद्धा व्यवस्था केली जाईल. मी आताच कलेक्टर मॅडमशी बोलतो, कारण आपला टँकरमुक्त जिल्हा आहे. अशा परिस्थितीमध्ये हे होता कामा नये. तरी पण का झालंय याची मी 100% चौकशी करेन. भाई, एक महत्त्वाच्या पर्यटनाच्या दृष्टीने तुम्ही नेहमीच पुढाकार घेत असता. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दृष्टीने गुलदारजी नौका काही दिवसांपूर्वी निवतीच्या रॉकच्या समुद्रात करण्यात आली. तुम्ही कसं पाहता याकडे? पर्यटनाला चालना आणखी मिळेल? निश्चितपणे चालना मिळेल, परंतु ही इकोसिस्टीम आहे. इकोसिस्टीम डेव्हलप व्हायला काही वेळ जायला लागतो. त्याच्यामुळे गुलदार नौका बुडवल्यानंतर मासे त्याला आपलं घर बनवतात आणि तसं घर बनवल्यानंतर ज्यावेळेला स्कुबा डायव्हिंग त्या भागामध्ये होईल त्यावेळेला माशांच्या वेगवेगळ्या प्रजाती या लोकांना बघायला मिळतील. आणि त्याच्याचबरोबर ज्यावेळेला प्रवाह वाढत असतात त्यांना काही आधारसुद्धा लागतो. अनेक ठिकाणी चौकोनी कॉन्क्रीटच्या पोकळ असे ब्लॉक्स तयार केले जातात आणि ते समुद्रामध्ये सोडले जातात आणि त्या ठिकाणी प्रवाह वाढतात. आता असं एक स्ट्रक्चर मिळालेलं आहे, त्याच्यावर सुद्धा प्रवाह वाढेल अशी मी अपेक्षा करतो. शेवटी ही असलेली प्रवाळ
हे सिंधुदुर्ग जिल्ह्याचं एक खजिना आहे आणि तो खजिनाचं संवर्धन झालं पाहिजे या दृष्टीने. आणि त्याच्याचबरोबर प्रत्येकाला स्कुबा डायव्हिंग करता येतं असं नाही. लहान मुलं असतात, वृद्ध लोक असतात, हे स्कुबा डायव्हिंग करू शकत नाहीत आणि त्याच्यामुळे त्यांना ती सर्व समुद्राखालचं वैभव बघता यावं म्हणून हे अंडरग्राऊंड सबमरीन ही सुद्धा MTDCने बुक केलेली आहे. ती सुद्धा लवकरच येईल. अमेरिकेतून ही खरेदी करण्याच्या संदर्भातल्या चर्चा चालू आहेत. तसं झालं तर हे संपूर्ण खजिना हा पर्यटकांना खुला होईल आणि असं करणारं महाराष्ट्र पहिलं राज्य ठरेल. खरं तर राजकीय प्रश्न. काल आमदार निलेश राणे असे म्हणाले की शिवसेनेचे जे विचार होते राखलेले आहेत. जी निवडणूक झाली आता विधान परिषद निवडणूक, त्यामुळे रायगडचं पालकमंत्रीपद आता भरत गोगावलेंनाच मिळावं त्यांनी अपेक्षा केली. निश्चितपणे मिळालं पाहिजे, कारण तिथं जास्तीत जास्त आमदार हे आमच्या शिवसेनेचे आहेत आणि केवळ वादामुळे इथलं पालकमंत्रीपद हे स्थगित राहिलेलं आहे. ते लवकरात लवकर भरत शेटना मिळावं अशी माझी सुद्धा इच्छा आहे. मला ज्यावेळेला संधी मिळेल त्याला मी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या कानावर हा विषय घालेन. सावंतवाडी तालुक्यातील लोटवणे गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं लोकार्पण सोहळा कुडाळ मालवणचे आमदार निलेश राणेंच्या हस्ते संपन्न झाला. राज्याभिषेक दिनाच्या पार्श्वभूमीवरती पार पडलेल्या सोहळ्यामुळे संपूर्ण परिसर शिवमय झाला होता. पाहूयात. यामुळे शिवप्रेमींमध्ये आनंदाचं आणि अभिमानाचं वातावरण निर्माण झालं होतं. या प्रसंगी माजी मंत्री व आमदार दीपक केसरकर, शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब, मराठा समाजाचे जिल्हाध्यक्ष सीताराम गावडे, पंचायत समिती सदस्य उत्कर्षा गावकर व अन्य मान्यवर तसंच शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अनावरण सोहळा जोरदारांच्या गजरात या ठिकाणी संपन्न होतो. प्रजापती अष्टपती अष्टवदान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रात शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस हिंदवी स्वराज्य संस्थापक मुघल साम्राज्य विध्वंसक श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा विजय असो. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा विजय असो. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा विजय असो. नमो पार्वती पते. 11 kV विद्युत लाईनवर कंत्राटी कर्मचारी यांना चढू नये असा नियम असताना तो का चढवला गेला? संबंधित कर्मचारी हा हेल्पर असताना तो पोलवर का चढवला? असा सवाल महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघाचे मुख्य सल्लागार अशोक सावंत यांनी केला आहे. सुदैवानं तो बरा असून गेल्या काही वर्षात 9 घटना घडून काही मुलांचे मृत्यू झालेत. ही बाब दुर्दैवी असून महावितरणने कंत्राटी कर्मचाऱ्यांवर अशी जबरदस्ती करू नये असा इशारा देत संबंधितांवरती कारवाई करण्यासाठी पालकमंत्री व जिल्हाधिकारी यांचं लक्ष वेधणार असल्याचं सांगितलं आहे. येथील महावितरण कार्यालयात येत त्यांनी कारिवडे येथे झालेल्या घटनेच्या अधिकाऱ्यांना जाब विचारला. पहिला आधी एक प्रश्नाचं उत्तर द्या मला. तुम्ही जेव्हा 11 kV वर तुम्ही लाईनवर आमचा कर्मचारी चढवता तेव्हा तुमची जबाबदारी आहे ना. ती लाईन चालू का राहिली आणि त्याच्यात चुकी कोणाची होती? त्याला शॉक लागला, त्याच्यानंतर तुमचा तिथे परमनंट माणूस खाली होता काय? जबाबदार कोण? मी तुमच्या एसी नाही तुमची तक्रार करणार, जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे साहेबांकडे करणार. आणि हा सर्व विषय सन्माननीय या जिल्ह्याचे कुडाळ मालवण मतदारसंघाचे आमदार निलेश राणेंनी जवळजवळ सगळे विषय मांडले. तुमचे सगळे विषय मांडले. आपल्या ह्या जिल्ह्यातले 9 मुलं खलास झाली. हा तिथे पोटतिडकीने विषय मांडला आणि आज आपल्याला ही घटना घडली असती, कोण जबाबदार? ते लाईनमॅनची जबाबदारी होती की ते त्याला काय ते सविस्तर सांगायचं. जबाबदारी लाईनमॅनची आहे, त्याची आहे. बंद करताना लाईनमॅन पाहिजेच ना. तो बंद करताना लाईनमॅन नको असे जर विषय होत असले, लाईनमॅन जर आपले चुकीमुळे जर आमचे कामगार जायत असले तर आमपातात आला तर ना. नाही, तुम्ही एक काम करा. हा पोरगा पडला, ती घटना घडली.
घटना घडल्यानंतर हे आता 11-24 यांनी सांगितलं चढवायची जबाबदारी तुमची नसते. आम्ही मेहरबानी म्हणून काम करतायत तरी पण त्यांना काळजी घेतली पाहिजे. तुम्ही खाली ते बंद न करता त्याला चालू लाईनवर चढवलात. तुमचा विषय आहे, मला काय सांगता तुम्ही? मला काय माहित नाही. माझ्या माणसाचं नुकसान झालं तुम्ही भरून देणार? ते तुम्ही तुमचं बघून घ्या. आमच्या कामगारांची जबाबदारी तुम्ही घेताय काय? चूक झाली म्हणजे चूक झाली, जबाबदारी त्याच्यावर फिक्स करा. त्याला नोटीस काढा. त्याला पहिला नोटीस काढायचा तुम्ही, नाही तर तुम्ही आपला ग्रुप आहे म्हणून सांभाळून घ्या. त्याला नोटीस काढायची, नाही तर ही सवय लागणार. त्या टायमिंगला तो बांबुळेला गेला, तुम्ही परमनंट ना, ह्या आमच्या आउटसोर्स बरोबर. परमनंटचा तिथे माणूस त्याला बघायला कोण होता? 11 kV लाईनला प्रोसिजर सांगा मला. सांगा साहेब, ती लाईन वर काम करत असताना तुम्ही माणूस चढवला तर प्रोसिजर सांगा. परमिट घ्यायला पाहिजे. मग ते परमिट घेतलं नाही आणि नंतर ते करायला पाहिजे ना. परमिट नाही, काय नाही, त्या माणसाला तुम्ही चढवलात. तुम्ही खाली होता ना, परमिट घेतला तुम्ही. आता बोला. खाली नव्हतो सर, तर तुम्ही कुठे होता? मी 2 किलोमीटरवर होतो. तिथे 2 किलोमीटर त्याला चढवताना तुम्ही तिथे पाहिजे होता. 2 किलोमीटर तासपावर गेले. हो, पण जर तसं नसेल तर जरा थांबवा, दुसरं काहीतरी करा ना. ही जी घटना घडली आहे ना, ती तुम्ही भरून देऊ शकता का? भरून देऊ शकता काय? म्हणून मी म्हणतो, तिघजणाची चुकी कोणची ती मला सांगा. पहिली एक गोष्ट, कागद नि पेन घ्या, लिहून द्यायचं. 11 kV ला काम करत असताना परमिट घ्यायचं नाही. मला सांगता तुम्ही? स्पॉटवर जाऊन बघूया पाहिजे तर तिथे परमिट म्हणजे. मग तुम्ही चालू लाईनवर चढवला कसा? माझ्या चालू लाईन त्याला बंदच केली, त्यानेच बंद केली म्हणून बंद करणार होता, तोच बंद करणार साहेब. तिथेच होता. आपण जागेवर स्पॉटवर जाऊया आपण पाहिजे तर, काही प्रॉब्लेम नाही. अहो साहेब, हे चुकीचं आता तुम्ही सांगताय. हो, पण लाईन नाही, तुम्ही 11 kV ला माझ्या आधी आमच्या माणसाला चढवायची गरजच नाही. एक गोष्ट हे मान्य आहे. तुम्ही चढवला त्याला 11 kV ची माहिती आहे काय? कंत्राटी कामगाराला 11 kV ची माहिती आहे काय? तो करणार होता, तुम्ही कोणाला सांगता? घटना घडून गेली आहे. मी आधी प्रथम आल्यानंतर इकडे मी बाहेरगावी होतो. आल्यानंतर बांबोळीला गेलो. प्रज्योत नाईक हा कर्मचारी पडला, त्याला मी पाहून आलो आणि नंतर मी सन्माननीय DOI साहेब राक्षे साहेब आणि दामोदर या दोघांना मी भेटलो, SO, आणि त्यांना विचारलं की घटना कशी काय घडली. आणि लाईनमन होता आणि लाईनमन तिथे असल्यामुळे 11 kV ह्या याच्यावर कर्मचारी आमचा चढवता कामा नाही असं शासनाचा नियम आहे. आणि आमचा जो कर्मचारी आहे हा हेल्पर आहे. कंत्राटी कामगार हा हेल्पर असतो. गेली 16 वर्ष आम्ही ह्या याच्यामध्ये काम करत असताना सर्व नियम आम्हाला माहिती आहेत. मी त्या अधिकाऱ्यांना विचारलं, तुम्ही आधी आमचा माणूस चढवला कसा? तर चढवल्यानंतर ते कबूल झाले की बा चढवला आणि तो शॉक लागला. शॉक लागल्यानंतर गेल्या काही वर्षामध्ये मी बोलू नये परंतु 9 अशा घटना घडल्या आणि कुटुंब बर्बाद झाली. 9 मुलगे खलास झाले. आणि त्याच्यापासून आम्ही स्ट्रिक घेतला आहे हे की ह्या अधिकाऱ्यांनी आमच्या कर्मचाऱ्यावर जबरदस्ती करू नये असं त्यांना मी सांगितलं. आणि तशा पद्धतीत आजपर्यंत चालू होतं. पण जी परवाच्या दिवशीची घटना घडल्यानंतर मी ताबडतोब बांबोळीला गेलो, त्याची चौकशी केली. ते बघितलं भरपूर तो भाजलेला आहे. आणि वर चढवल्यानंतर यांची जबाबदारी असते की त्याला त्याच्याबरोबर जायला. इथले परमनंट कर्मचारी एकही कर्मचारी त्याच्याबरोबर गेला नाही. काल काहीतरी ते बघून आले आणि बघून आल्यानंतर सांगतात कारण. म्हणून मी त्यांना जाब विचारला, हे आज तुम्ही तिघजण बसलाय, लाईनमन बसलेले, SO बसलेला आणि DOI बसलेले, ह्याच्यात चूक कोणची आहे? तर त्यांनी चूक कबूल केली की आमची चूक आहे, चढवता का म्हणे. म्हटलं काम करून घ्या. आमचे कर्मचारी 550 आहेत आणि 550 कर्मचारी ह्या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्याला चांगली सेवा देत आहेत. मी काम करतो, त्यांचं अभिनंदन करतो. कारण की ह्या जिल्ह्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नारायण राणे साहेब असू दे, रवींद्र चव्हाण असू दे, नितेश राणे असू दे, निलेश राणे असू दे, केसरकर साहेब असू दे, हे सगळे लोकप्रतिनिधी अतिशय. आता कालचा जी विधानसभा झाली त्या विधानसभेमध्ये ह्यांच्यासाठी जवळजवळ तास ते दीड तास निलेश राणे बोलले आणि हे घटना घडलेल्या त्या सगळ्या घटना सांगितल्या. ह्या जिल्ह्यामध्ये कमतरता काय आहे महावितरणची ती निलेश राणे साहेबांनी मांडली. त्याच्यानंतर त्यांना टूल किट किंवा त्यांना जे साहित्य होतं ते तातडीने वाटप झालं आणि ह्यांना भविष्यात नुकसान भरपाई मिळावी ही कंत्राटी कामगारांच्या तरतूद नाही आहे. ती पण निलेश राणेंनी यांना तरतूद केली
की यांना तरतूद करावी की जो कॉन्ट्रॅक्ट घेतो त्यांनी यांची नुकसान भरपाई द्यावी. यांना आता जवळजवळ 19,500 रुपये फक्त पगार आहे. बाकीच्यांना 65,000, 80,000, 1,00,000 हे पगार आहेत. आणि या 19,500चा कामगार जवळजवळ 80-90,000 रुपयाच्या कामाप्रमाणे काम करतायत. आणि ही घटना एकदम दुर्दैवी आहे. नशीब त्याचा चांगलं तो आज चांगल्या परिस्थितीत आहे. म्हणून याच्यानंतर अशी घटना घडू नये म्हणून त्यांची मी आता याच्याने चौकशी केली आणि त्यांच्याकडून कबूल करून घेतलं. आमचे सर्व कर्मचारी त्यांच्यावर होते. मी म्हणालो ह्याच्यानंतर ही घटना घडता का म्हणे, आणि जर तुम्हाला चढवायचं असेल तर पूर्ण बंद केल्याशिवाय किंवा दोन्ही ठिकाणी दोन्ही कर्मचारी जे तज्ञ कर्मचारी वायरमन लाईनमन हे उभे करा आणि त्या ठिकाणी तुम्ही काम करून घ्या. आणि काम करत असताना सिंधुदुर्ग जिल्ह्याची आम्हाला एक आस्था आहे की या ठिकाणी लाईटचा प्रश्न आता उन्हाळा असल्यामुळे तुम्हाला पण माहीत असेल पत्रकार या नात्याने की सगळीकडे आज प्रोपगंडा झालेला आहे. म्हणून हे आमची सेवा चांगली देत आहे. आमच्या कर्मचारी कंत्राटी कामगारावर कुठलाही याच्यानंतर गैरविषय होता कामा नये आणि कुठलाही प्रसंग येता कामा नये असं त्यांच्याकडून मी आश्वासन घेतलं आणि मी या ठिकाणी बाहेर आलो आणि तुमच्यासमोर बोलतोय. निश्चितच पालकमंत्री नितीन शरण यांचं लक्ष वेधून ज्या व्यक्तीनं किंवा अधिकाऱ्यांनी, कारण हे 9 प्रकार आतापर्यंत तुम्ही म्हटलं झालेत, अनेकांचे जीव गेलेत, आज एकाचा सुदैवानं वाचला, या संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी तुम्ही करणार का? हो, मी मागणी करणार आहे. या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्मान्य नितेशजी राणे यांच्याकडे ही मागणी करणार आहे. तसंच कलेक्टरकडे पण देणार आहे आणि यांचे AC आणि एक्झिक्युटिव्ह यांच्याकडे पण आहे. पण प्रथमतः आम्ही पालकमंत्र्याकडे देणार आहे. यांच्यावर ही जी काय घटना घडली दुर्दैवी आहे, यांचं दुर्लक्ष आहे एवढं मी त्यांना स्पष्ट सांगणार आहे. माडकोल इथं पुन्हा एकदा टेम्पो आणि इलेक्ट्रिक दुचाकीमध्ये अपघात झाला. या अपघातात दुचाकीस्वार युवक जखमी झाला असून त्याला अधिक उपचारांसाठी सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. मागील काही काळापासून लाचलुचपत प्रतिबंधक विभाग अर्थात ACBच्या चौकटीत सापडलेले माजी आमदार वैभव नाईक यांची पुन्हा एकदा ACBनं चौकशी सुरू केली आहे. मी चौकशीला सामोरं जात असून दबावाला बळी पडणार नाही असं नाईक यांनी स्पष्ट केलं आहे. पाहूयात. 2022 पासून माझी LCB रत्नागिरीवरून चौकशी सुरू आहे. खरं तर चौकशीला माझा कुठलाही त्यावेळी विरोध नव्हता आणि आताही विरोध नाही आहे. परंतु आपण बघितलं असाल की गेल्या 5 वर्षामध्ये अनेक वेळा या चौकशीच्या निमित्ताने माझ्याशी संबंधित असलेल्या अनेक लोकांची चौकशी केली, त्याचे जबाब घेतले. अधिकारी बदल असतात तशा पुन्हा चौकशा सुरू होत असतात किंवा राजकीय वातावरण बदललं की पुन्हा चौकशा सुरू होतात. हे खरं तर माझ्यावर अन्यायदायक आहे. परंतु असून देत, ज्या चौकशी असतील त्या चौकशीला आम्ही सामोरे जाऊ. परंतु हा कुठल्याही दबावाला मात्र आम्ही बळी पडणार नाही एवढं मात्र निश्चित आहे. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा ज्या चौकशी असतील त्या चौकशी आम्ही चौकशीला जी उत्तरं असतील ती उत्तरं मी देईन. परंतु 5-5 वर्ष LCB विभाग एखाद्या माणसाची चौकशी करत आहे आणि अशा अनेक चौकशा माझ्यावर सुरू झालेल्या चौकशा आज बंद झालेल्या आहेत. परंतु माझी चौकशी सुरू आहे, हा माझ्यावर अन्याय आहे आणि या विरोधात सुद्धा मी लढणार आहे आणि ह्या विरोधात सुद्धा चौकशीला मी सामोरं जाणार आहे. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत पारुल युनिव्हर्सिटी. यहाँ पॉसिबल है. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.